मालवणी किचनमध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत झटपट होणारी कुकरमध्ये पावभाजी। पावभाजी बनवण्यासाठी हे बघा मी इथे एक बीट घेतलं आहे छोटं कापून, एक शिमला मिरची घेतली आहे, एक गाजर घेतला आहे, हा बघा थोडासा फ्लॉवर घेतला आहे 1 वाटी आणि 2 छोटे बटाटे घेतले आहेत कापून। चला तर आपण कुकरमध्ये पावभाजी कशी बनवायची ती बघूया। तर तुम्ही बघू शकता हे बघा मी इथे कुकर ठेवला आहे आणि कुकरमध्ये आपल्याला 2 पळ्या तेल घालून घ्यायचं आहे। हे बघा बघू शकता हे बघा मी एक कांदा घेतला आहे आणि त्याला मिक्सरला लावून घेतलं। त्यामध्ये 1 तुकडा आलं टाकलं होतं आणि 2 लसूण पाकळ्या टाकल्या होत्या। हे सर्व मिक्स करून मी मिक्सरमध्ये लावून घेतलं आहे। तर आता ते आपण घालून घेऊया। 1 इंच आलं घातलं होतं, 2 लसूण पाकळ्या आणि 1 छोटा कांदा। तर हे सर्व मी मिक्सरला लावून घेतलं आहे बघा। आणि आता आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे। गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे। हे बघा आता व्यवस्थित भाजून घेऊया। तर हे बघा बघू शकता असा कांदा आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे। अजून 2 मिनिटं मी याला व्यवस्थित परतून घेईन। तर तुम्ही बघू शकता बघा कांदा भाजलेला आहे। त्यामध्ये आता हे बघा मी 2 टोमॅटो मिक्सरमध्ये लावून घेतले होते ते घालून घेऊया। आणि बघा व्यवस्थित आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे। तर तुम्ही आता बघू शकता हे बघा मी कसुरी मेथी घालून घेते आणि आपल्याला हे बघा आता व्यवस्थित हे टोमॅटो आणि कांदा एकदम मस्तपैकी भाजून तयार झालेला आहे। तुम्ही बघू शकता हे बघा तेल पण सुटलेलं आहे। त्यामध्ये आता आपण मसाले घालायला सुरुवात करूया। बघू शकता हे बघा मी पाव चमचा हळद घालून घेते, पाव चमचा जिरा पावडर घालून घेते, 1 चमचा धना पावडर घालून घेतली आणि हे बघा लाल मिरची पावडर 1 चमचा घालून घेते। बघा पावभाजी मसाला 1 चमचा। आता हे बघा सर्व मसाले आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत। हे बघा आणि 2 मिनिटं मी यांना भाजून घेणार आहे असं तेलामध्ये व्यवस्थित मसाले। तुम्ही आता बघू शकता बघा मसाले आपले भाजून तयार झालेले आहेत व्यवस्थित। आणि आता आपण त्यामध्ये बघा सर्व भाज्या घालून घेऊया। बीटाचा वापर केल्यामुळे भाजीचा कलर चांगला येतो आणि आपल्या तब्येतीला पण बीट चांगलं असतं। मुलं खात नाही, तसं पावभाजीमध्ये घातल्यानंतर मुलं खातात म्हणून नक्कीच घाला। या बघा भाज्या आपण अशा व्यवस्थित मिक्स करून घेऊया। छानपैकी भाजीचा वास येतो पावभाजीचा। पावभाजी बनायच्या आधीच यायला चालू झालाय वास। तर अशी भाजी एकदा नक्कीच बनवा तुम्ही, लवकर होते ही रेसिपी म्हणून। बघू शकता हे बघा मी 1 ग्लास पाणी घालून घेते आणि व्यवस्थित मिक्स करून घेते। आणि आता हे बघा व्यवस्थित मिक्स करून घेते आणि आता आपल्याला झाकण लावून याला 2 ते 3 शिट्या काढून घ्यायच्या आहेत। हे बघा आता हे बघा झाकण लावून मी 3 शिट्या काढून घेते। तुम्ही बघू शकता बघा 3 शिट्या झालेल्या आहेत आणि आता आपण कुकर खोलून घेऊया। ते बघा कुकर खोलून घेतलेलं आहे आणि भाजी आपली बघा व्यवस्थित अशी शिजलेली आहे। तर तुम्ही बघू शकता बघा भाजी व्यवस्थित शिजलेली आहे। त्याला बघा पावभाजीचा मॅशर आहे ना त्याने असं मॅश करून घ्यायची आहे बघा व्यवस्थित। आणि भाजी आपली बघा पटकन अशी पावभाजी बनवून तयार झालेली आहे। आता आपण डबल टेबल फोडणीला देतो, उकडून घेतो, हे करतो, त्यापेक्षा ही भाजी सोप्या पद्धतीमध्ये बनवून तयार होते। तर तुम्ही बघू शकता हे बघा भाजी मेशर आहे, त्या मेशरने बघा भाजी मी व्यवस्थित अशी मॅश करून घेतलेली आहे। भाजी हे बघा व्यवस्थित अशी मिक्स झालेली आहे। हे बघा ही पटकन अशी बघा भाजी आपली तयार झालेली आहे कुकरमध्ये। आता आपण त्यामध्ये परत पावभाजी आणि थोडा बटर घालून व्यवस्थित शिजवून घेऊया। तर तुम्ही बघू शकता हे बघा आता मी यामध्ये बटर घालून घेते आहे। पावभाजी म्हटल्यानंतर जरा बटर जास्तच लागतो। ते बघा बटर घातल्यानंतर आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे आणि त्याबरोबर मी आता कोथिंबीर पण घालून घेते। ही बघा कोथिंबीर घालते आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया। आता यामध्ये बघा चवीनुसार आपण मीठ घालून घेऊया।
बघू शकता बघा छानपैकी अशी पावभाजी बनवून तयार झालेली आहे. तर ही माझी रेसिपी कशी वाटली ती नक्कीच मला कमेंट करून सांगा. अर्धा चमचा आपण पावभाजी मसाला परत घालून घेऊया आणि व्यवस्थित मिक्स करूया. आता तुम्ही बघू शकताय बघा आपली भाजी 15 ते 20 मिनिटामध्ये तयार झालेली आहे पावभाजी. ही माझी रेसिपी कशी वाटली ती नक्कीच मला कमेंट करून सांगा. धन्यवाद. आणि जास्तीत जास्त माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, प्लीज प्लीज. शकता हे बघा आता आपण पावभाजी प्लेटीमध्ये वाढून घेऊया. ही बघा छानपैकी अशी पावभाजी गरमागरम मस्तपैकी अशी तयार झालेली आहे. आणि तुम्ही बघू शकता बघा आपण आता त्यावर बटर घालून घेऊया आणि छानपैकी पावभाजी तयार झालेली आहे.